नमस्कार. केदार शिंदेनं एक भूमिका तुझ्यासाठी उधार आहे असं म्हणून सांगितलं आणि राजन भिसे नावाचा नेपथ्यकार हा अभिनयाच्या क्षेत्रामध्ये आला. तो इतका आला की रंगमंचावरती रंगभूमीवरती नाटकं तर केलीच, पण त्याबरोबरच वेगळ्या वेगळ्या आव्हानात्मक भूमिका चित्रमालिकांमधून मिळून हा माणूस लोकांच्या घराघरामध्ये पोचला. तो प्रवास कसा झाला ते आपण विचारूया. हां राजन, त्या उधार भूमिकेबद्दल सांग. तर केदारशी हे माझं त्या नाटकाच्या वेळेला बोलणं झालं, त्याला 2-3 वर्ष होऊन गेले होती. आणि एक दिवस ही नोसिल कंपनी बंद झाली. मी म्हटलं तसं की साधारण 25 दिवस काय करावं हा प्रश्न होता. आणि एक दिवस अचानक मला केदार शिंदेचा फोन आला. मला म्हणाला की अरे तू परवा बुधवारी काय करतोयस? काय नाही. का रे? नाही, मी एक सिरियल करतोय, तू काम करशील? तर मी त्याला आधी विचारलं की कुठली सिरियल करतोय? तर तो बोलला नाही, प्रभाळकरांचं एक सदर यायचं अनुदिनी नावाचं. तर म्हटलं मला माहिती आहे, पण म्हटलं त्याच्यावर सिरियल कशी करणार तू? म्हटलं मी वाचलंय ते, पण मला सिरियल कशी करणार हे मला कळत नाही आहे. म्हणजे त्या माध्यमाचा माझा तेवढा अभ्यास नसेल. ते मी बघतो रे, ते मी करतो. केदार शिंदे हा माणूस आहे ना, ॲज अ डिरेक्टर त्याचं ग्रास्पिंग खूप छान आहे. म्हणजे मी जो सांगितला सेट, जो 3 रिव्हॉल्व वापरले होते, तर तो इतका कॉम्प्लिकेटेड होता सेट की तो प्रवेश चालू आहे, तो प्रवेश चालू असताना हा सेट बदलायला लागला आणि मग तो त्या सेटमधून ह्या सेटमध्ये गेला, मग इथे एक प्रवेश सुरू झाला. म्हणजे कित्येक वेळेला आम्ही असं मॉडेल ठेवलं होतं समोर, एक छोटं लाकडी मॉडेल केलं होतं आणि त्या मॉडेलवरती आम्ही असे ते 3 गोल होते. आणि मग केदार शिंदे सांगायचा, हे बघ माझा हा प्रवेश आहे. म्हटलं 1 मिनिट, ह्याच्या पुढचं काय लिहिलंयस तू? या इथला लिहिलंय. 1 मिनिट जाम, इथे थोडंसं वाढव, मला ना ह्या बदलायला थोडंसं. असं करून ते नाटक लिहिलंय की हे थोडंसं हे वाढव, हे असं कर, हे तसं कर, असं करून ते नाटक लिहिलं. आणि ह्या नाटकाचा प्रयोग होता वाशीला. आणि त्या वाशी थिएटरचा जो स्टेजचा इंचार्ज, ते मामा होते, ते टोपी घातलेले, लेंगा बिंगा, ही वॉज द ओनली पर्सन ज्यांनी मला आत येऊन विचारलं, दोघांनी एकत्र बसून लिहिलं का रे नाटक? म्हटलं का मामा असं काय विचारतंय? असं होऊच शकत नाही की केदारनी नाटक लिहिलं त्याचा तू सेट बनवलायस. ते बोलला ते इतकं याच्यात आहे, एकात एक आहे. म्हणजे त्या माणसाला ते कळलं. आणि त्या केदारचं शिंदेचं ग्रास्पिंग मला त्यावेळेला फार हे वाटलं की तो एवढा कॉम्प्लिकेटेड हे सेट समजून घेऊन त्यांनी ते ज्या पद्धतीने सगळं ते तू मिमी नावाचं नाटक प्रेझेंट केलं, दॅट वॉज अमेझिंग. ते मला फारच आवडलं. आणि केदार म्हणाला की ते मी करतो, ते अनुदिनीवरती मी सिरियल करतोय, तू करतो. म्हटलं काम कोण करतोय? दिलीप भैया आहेत, ही आहे शुभांगी आहे, 2 मुलं नवीन आहेत, त्यांना तू ओळखत नाहीस. म्हटलं ठीक आहे, मी येतो. तर मी त्याला विचारलं तू काय उधारी चुकवतोयस का? तर तो म्हणाला काही हां तसंच समज. बरं. आणि मी गेलो बुधवारी आणि ती सिरियल होती श्रीयुत गंगाधर टिपरे. पण तोपर्यंत कॅमेरा फेस कधी केला नव्हता? कॅमेरा फेस केला होता, पण फार जुजबी केला होता. त्याआधी दामू काकांचीच एक सिरियल केली होती मी. दामू केंकरे ह्या माणसांचं माझं काय बॉन्डिंग होतं मला माहिती नाही, पण त्यांनी जेव्हा एक त्यावेळेला दूरदर्शनवरती 26 भागांची मालिका असायची, बरोबर, तर त्याच्यावरती जयवंत दळवींच्या कथेवरती त्यांनी सावल्या नावाची मालिका केली होती. त्या मालिकेचा मी हिरो होतो. मग दामू काकांनी एक नाटक केलं पुढे, मी त्यांच्या नाटकाचा हिरो होतो. त्याच्यानंतर दामू काकांनी एक मराठी चित्रपट केला सखी माझी नावाचा, त्या चित्रपटाचाही मी हिरो होतो. तर ह्या माणसाशी माझं काय म्हणजे काहीतरी नातं असणार गेल्या जन्मीचं. आणि त्यांनी मला इतकं दिलंय यात, आणि त्याच्यातला फरक समजावून सांगितला, त्याच्यामधल्या बारकावे समजावून सांगितले की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण हे कोणीतरी समजावून सांगितल्याशिवाय आपल्याला कळत नाही. आपल्याला सादर करताना ते कळत नाही. असं नाही रे, असं ते जे समजावून सांगायचे ते फार सुंदर समजावून सांगायचे. आणि मग ही टिपरे मालिका सुरू झाली
आणि टिपरे मालिका सुरू झाल्यानंतर पुढे सगळा इतिहासच आहे. म्हणजे ती एवढी हिट झाली आणि पण लोक हे सोयीस्करपणे आत्ता विसरलेत की ती मालिका आठवड्यातनं एकच दिवस दिसायची. त्या मालिकेचे त्यावेळेला जेव्हा ती सुरू झाली होती तेव्हा महिन्यातनं फक्त 4 एपिसोड असायचे. केदार शिंदे त्याचा स्क्रीन प्ले लिहायचा आणि गुरु ठाकूर त्याचे संवाद लिहायचा. आणि मला अजूनही आठवतं की सुरुवातीचे काही महिने आम्ही महिन्यातून फक्त 4 किंवा 5 दिवस शूट करायचो आणि त्या 4-5 दिवसामध्ये 4 एपिसोडचं शूटिंग कम्प्लीट व्हायचं. आणि मला अजून आठवतंय शूटिंगला जायच्या 8 दिवस आधी 4ही एपिसोडचं स्क्रिप्ट आमच्या घरी यायचं. म्हणजे ही आता स्वप्नातलीच गोष्ट झाली आहे की ये हो सकता है नहीं हो सकता है, अभी तो नहीं हो सकता है. कारण आता परिस्थिती अशी आहे की असे फॅक्स मशीनच्या समोर माणसं बसलेली असतात आणि मग एक फॅक्स आला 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 सीन आला, मग तो फॅक्स येतो, लेखकाने तिथून लिहून पाठवलेला असतो ताजा, तो लिहून फॅक्स येतो. फॅक्स आल्यानंतर त्याच्या झेरॉक्स काढून अशा वाटल्या जातात. अच्छा हा आहे का, बरोबर चला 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 चला. ही पाठांतराची परीक्षा आहे आता डेली सोपमध्ये काम करणं ही. पण त्यातही काही माणसं काही उत्तम सीन करतात. म्हणजे परवा मी एका लग्नाची दुसरी गोष्ट बघत होतो आणि मोहन जोशींचं एक मी बघितला किंवा शुभांगीचा त्याच्यामधला अभिनय बघितला की ह्या चौकटीत राहून पण ते किती ग्रेट काम करतात. किंवा त्या क्रेडिट गोज टू ऑफकोर्स श्रीरंग गोडबोले किंवा त्यांचा दिग्दर्शक की अशा पद्धतीच्या फ्रेमवर्कमध्ये राहून त्यांनी इतकं सुंदर काम केलं. या वेळेला त्यांना खूप चांगली दाद द्याविषयी वाटते मला. आणि मग ते टिपरे सुरू झालं आणि नंतर त्यामुळे जे आपण आता म्हणत होतो की 8 दिवस आधी आम्हाला स्क्रिप्ट द्यायची, तर त्यामुळे व्हायचं काय की आमच्यापैकी प्रत्येकजण पहिल्या दिवशी जेव्हा भेटायचा सेटवरती त्यावेळेला प्रत्येकाने त्याचं स्क्रिप्ट वाचलेलं असायचं आणि त्याचं बारके वर्किंग तयार असायचं. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला आठवत असेल की मी बनियनवरती असतो किंवा मी काहीतरी ऑफिसचं काम करतोय किंवा मी लिहित बसलोय किंवा शुभांगी झाडांना पाणी घालते. हे वर्किंग आधी ह्या वेळेला काय काय करता येईल आणि मग तिकडे जाऊन ते चर्चेने केदार शिंदे सांगायचं हां हे ठीक आहे हे नको आणि ते इतकं जेल झालं. मग नंतर म्हणजे सगळेजण असं म्हणायचे की मुरून लोणचं झालंय सगळ्या कलाकारांचं. आणि त्याच्यातली सगळ्यात गमतीची गोष्ट अशी आहे की मी, दिलीप प्रभावळकर आणि शुभांगी, ती 2 मुलं तर नवीनच होती. आम्ही तिघांनी आयुष्यात एकमेकांबरोबर पहिलं काम केलं होतं. आम्ही याआधी कधीही एकत्र काम केलं नव्हतं आणि तरीही ते इतकं छान जेल होऊन लोकांना, म्हणजे दामू काका मला नेहमी सांगायचे, हे परत मला दामू काकाने सांगितलेलं आहे. ते म्हणाले की राजन, नाटक, सिनेमा किंवा सिरियल हे काय आहे, इट इज अ विलफुल सस्पेन्शन ऑफ डिसबिलीफ. करेक्ट. ते म्हणाले की ह्याचं जे कास्टिंग असतं ना, त्या कास्टिंगमध्ये बघितल्यावर वाटलं पाहिजे की हा ह्याचा मुलगा आहे असं वाटलं पाहिजे. ते नसतातच, ऑफकोर्स नसतात. अभिनेते वेगळे वेगळे कुठले ॲक्टर्स आलेले असतात. जर हे असं तुम्हाला वाटलं पाहता क्षणी तर तुम्ही अर्धी लढाई ऑलरेडी जिंकलेला असता. त्यामुळे कुठल्याही नाटकाचं, कुठल्याही सिनेमाचं, कुठल्याही सिरियलचं कास्टिंग हे फार महत्त्वाचं आहे. आणि आम्हाला कित्येक जण सांगायचे की दिलीप प्रभावळकर, तू आणि विकास कदम असे तिघे लाईनीत उभे राहिले तर तुम्ही दिसता, तुमच्यात काहीतरी साम्य आहे तिघांमध्ये मिळून, की हा ह्याचा मुलगा हा आणि ह्याचा मुलगा हा, हे आम्हाला कळतं की हो हा ह्याचा मुलगा. म्हणजे त्याचा एक छोटासा किस्सा असा आहे की एकदा त्या सिरियलचं शूटिंग चालू होतं आणि नकळत सारे घडले नावाचं एक नाटक होतं सुयोगचं. विक्रम गोखले त्यात काम करत होते आणि मी त्या नाटकाचा सेट केला होता. तर मी, माझी बायको, आम्ही दोघेजण त्या नाटकाला जाणार होतो. तर माझ्या मुलीचं काम करणारी जी रेश्मा नाईक नावाची मुलगी होती, तर ती म्हणाली की मलाही बघायचं आहे. म्हटलं चल माझ्याबरोबर. म्हणून मग आम्ही तिघंजणं त्या नाटकाला गेलो. दीनानाथ मंगेशकरला प्रयोग होता आणि त्या नाटकाला विक्रम गोखलेंची बायको आली होती. आणि विक्रम गोखलेंची बायको आली होती तर आम्ही तिघंजणं होतो. विक्रम गोखले, मी माझ्या बायकोची ओळख करून दिली, विक्रम गोखले त्यांच्या बायकोची ओळख करून दिली, सगळं झालं. आणि मग बोलता आम्ही गेलो, मी पुढे गेलो, विक्रम गोखले तिकडे गेले आणि मग
त्यांची बायको माझ्या बायकोला म्हणाली की तुम्ही सिकेपी आहात का? तर माझी बायको म्हणाली हो. तर ती म्हणाली की तुमच्या मुलीकडे बघून वाटतंच की तुम्ही सिकेपी आहात. तर माझी बायको म्हणाली आम्हाला नाही मुलगी, मला एकच मुलगा आहे. तर ती म्हणाली अरे असं काय, विक्रमनी मला आता ओळख करून दिली ही राजांची मुलगी म्हणून. की इतकं ते इतकं जेल झालेलं प्रकरण सगळं की विक्रम गोखले आता ह्या क्षेत्रातले, पण त्यांच्याही ते डोक्यात आलं नाही की ही कोण आहे, की ही नाटकातली सिरियल मधली मुलगी आहे, ही रेश्मा ही राजांची मुलगी असं त्यांनी ओळख करून दिली. पण मला सांग राजन, एक थोडा वेगळा प्रश्न आहे की याच्यामध्ये तुझा काम हे ओरिजिनल म्हणजे पहिलं मिळालेलं काम पहिलं भूमिका होती. या सुखानो यामध्ये सुद्धा पहिलं काम होतं. पण मला सासू हवीमध्ये दुर्दैवानं आनंद अभ्यंकर गेले आणि मग ते काम तुला करावं लागलं. म्हणजे बदली भूमिका ज्याला म्हणतो तशी ती भूमिका करावी लागली. तर एका माणसानं भूमिका केली की त्याचा एक पगडा लोकांच्यावरती असतो. नवीन आलेल्या माणसापुढे 2 चॉईस असतात. एक तर तसंच करायचं आणि कंटिन्यू करायचं, किंवा वेगळं करायचं आणि ते लवकरात लवकर लोकांच्या मनावरती ठसवायचं. तू कुठलं प्रिफर केलंस? सुरुवातीला मी टू बी व्हेरी ऑनेस्ट मी नाही सांगितलं की मी नाही करणार, हे मी नाही करू शकणार. अच्छा. नाही करणारपेक्षा मी नाही करू शकणार, माझ्याच्यानी ते होणार नाही. कारण आनंदचा आणि माझा खूप चांगला परिचय होता. आम्ही बऱ्याचशा सिरियलमध्ये काम करत होतो. एक बारकासा किस्सा असा आहे, या टिपरेचं जे कास्टिंग चालू होतं त्यावेळेला केदार शिंदे आणि भरत जाधव हे दोघेजण प्रोड्युसर्स होते त्याच्या सुरुवातीला. आणि त्याचं कास्टिंग चालू असताना सगळी नावं फायनल झाली आणि शेखर म्हणजे मी जो काम केलं होतं त्याच्यासाठी त्यांना माणूसच सापडेना कोणी. आणि ते म्हणाले कोणाला विचारूया, कोणामध्ये ते सगळ्यांना फोन करत होते, हा नाही अवेलेबल. तर त्याच्यामध्ये त्यांनी आनंद अभ्यंकरला फोन केला होता. अच्छा. की तू हा रोल करशील का? आता आनंद म्हणाला की अरे मी एका सिनेमाचं शूट करतोय हिंदी, तर माझी डेट गेलेली आहे, पण मी तुला सांगतो. तर त्याला आनंद पण नाही, मग काय करणार. मग हे मला नंतर कळली स्टोरी अर्थात. मग त्यांच्यामध्ये डिस्कशन असं झालं की मग भरत जाधवनीच विग लावून काम करायचं, म्हणजे थोडासा टकलाचा विग लावायचा आणि ते काम करायचं. तर त्यावेळेला अनिता पाध्ये नावाच्या एक बाई होत्या झीवरती, आणि त्या बोलता बोलते असं म्हणाले की राजन भिसेला फोन केला होता का? तर की तर अरे हे नावच माझ्या डोक्यात नाही आलं. कारण त्याच्या डोळ्यापुढे सगळे बरोबर जे प्रस्थापित कोणी ऍक्टर्स होते, तो रे हे बेस्ट आहे म्हणून त्यांनी मला फोन केला. मी हो म्हटलं आणि माझा फोन त्यांनी ठेवला आणि 2 मिनिटांनी आनंद अभ्यंकरचा फोन आला आणि तो केदार शिंदेला असं म्हणाला की अरे माझं होतंय बरं का ॲडजस्ट, मी करायला तयार आहे. तर केदार म्हणाला अरे यार सॉरी, मी आत्ता राजनला हो म्हणून सांगितलं, सॉरी नेक्स्ट टाईम. आणि आनंद जेव्हा ही सिरियल जेव्हा सगळी अशी हिट झाली तेव्हा आनंद अभ्यंकर मला भेटला की नेहमी म्हणायचा अशी जळतेनं बघून आयला 2 मिनिटासाठी मी नाही म्हटलं आणि झाला माझा हा रोल गेला. म्हटलं हे मला माहितीच नव्हतं आधी, क्या हो सकता है ये तो मालूम नाही था. त्याच्यानंतर शुभंकरोती नावाचं एक आम्ही सिरियल केली होती. संगीत कुलकर्णी दिग्दर्शक होते त्याचे, आणि त्याच्यामध्ये आनंद अभ्यंकर हा माझा लहान भाऊ होता. तर आनंद अभ्यंकर हा दिसायला माझ्यापेक्षा मोठा दिसायला. तर मी संगीतला म्हटलं संगीत चालेल, तू आनंदला का माझा लहान भाऊ केलास आणि मी मोठा भाऊ? मला पांढरे करायचे केस इथे. म्हणजे मेकअप रूममध्ये दृश्य असं असायचं की मी आणि आनंद मेकअपला बसायचो बाजूला, माझ्या केसांना पांढरं लावायचे आणि त्याच्या केसांना काळं लावायचे. आणि म्हटलं अरे हा उपद्व्याप का केला तू, उलट करायचा ना डायरेक्ट. तर तो म्हणाला नाही. तो संगीत कुलकर्णी बरोबर एक जी सिरियल केली ज्याच्यामध्ये आनंद अभ्यंकरनी तो म्हातारा